नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. लोकसभेत सुप्रिया सुळेंनी केलं निलेश राणेंचं कौतुक. मड इथं ग्रामस्थांचं शाळा बचाव आंदोलन. आणि कणकवली मंगळवारी बाजारात दुचाकींचा उच्छाद. आता पाहूया सविस्तर बातम्या. खासदार सुप्रिया सुळेंनी संसदेत आमदार निलेश राणेंचं कौतुक केलं. नेमकं काय म्हणाल्या सुप्रिया सुळे पाहूयात. प्रधानमंत्री की क्या इच्छा थी कि इस देश से काला धन निकाल देंगे, पूरा जो भी होगा कैशलेस इंडिया हो जाएगा. अभी तक सरकार, मुझे अभी तक तो पता नहीं, मेरे दोस्त है शिव कुमार उदासी अभी हाउस में नहीं है, लेकिन उन्होंने सवाल किया था तब मुझे चैलेंज किया था कि नोटबंदी में पैसा कितना गिनते. आज तक किसी को देश में पता नहीं कितना कैश आया इस देश में. तो ये कैश इनके पास, आपके पास नहीं है, हमारे किसी के पास कैश नहीं, बीजेपी के पास कैश मिला. और छोटा नहीं, बैग में नहीं मैडम, सूटकेसेस में मिला है. उसके वीडियो आए हैं. इसकी इंक्वायरी कब लगाएंगे? मैं मांग करती हूँ इस सरकार को कि ईडी और सीबीआई की इंक्वायरी हो और जांच हो ये कैश कहां से आती है. अगर ये कैश सरकार छाप नहीं रही है, डिजिटल इंडिया हो रहा है, तो इतना सारा कैश महाराष्ट्र में कैसे पकड़ा जाता है? कि ये खोटी झूठ वाली नोट है कि कौन सी नोट है कि नेपाल से है, ये पता नहीं है. इसकी तो इंक्वायरी होनी चाहिए. और सिर्फ आरोप मैं नहीं कर रही हूँ, ये भी बैठे हैं यहाँ, इनको पूछ लीजिए आप. आपके मित्र पक्ष है, उन्होंने पकड़ा है. मैं तो उनको, राणे साहब शायद नहीं है, राणे साहब का बेटा नीलेश राणे हमारे साथ सांसद रहे. मैं आज ऑन रिकॉर्ड, भले वो शिवसेना में हो आज, लेकिन मैं उनका बहुत, उन्होंने जो किया उसका स्वागत करती हूँ. ये देशभक्ति का उदाहरण है. तो ये उदाहरण है देशभक्ति का नीलेश जी. वो भी सत्ता पक्ष में हो, फिर भी देश के लिए कैश पकड़ा गया. और इतना भी नहीं किया, वहां टीवी लेके गए, पूरे देश को दिखाया कि देखो बीजेपी क्या कर रही है. मैं नहीं कह रही हूँ, वो कह रहे. मैं तो सिर्फ कोट कर रही हूँ. मैं नहीं आरोप किसी पे कर रही हूँ, मैं सिर्फ कोट कर रही हूँ. मैं सिर्फ पूछना चाहती हूँ कि बड़े लोगों ने कहा, और सिर्फ आरोप मैं नहीं कर रही हूँ, ये भी बैठे हैं यहाँ, इनको पूछ लीजिए आप. आपके मित्र पक्ष है, उन्होंने पकड़ा है. मैं तो उनको, राणे साहब शायद नहीं है, राणे साहब का बेटा नीलेश राणे हमारे साथ सांसद रहे. मैं आज ऑन रिकॉर्ड, भले वो शिवसेना में हो आज, लेकिन मैं उनका बहुत, उन्होंने जो किया उसका स्वागत करती हूँ. ये देशभक्ति का उदाहरण है. तो ये उदाहरण है देशभक्ति का नीलेश जी. वो भी सत्ता पक्ष में हो, फिर भी देश के लिए कैश पकड़ा गया. और इतना भी नहीं किया, वहां टीवी लेके गए, पूरे देश को दिखाया कि देखो बीजेपी क्या कर रही है. मैं नहीं कह रही हूँ, वो कह रहे. मैं तो सिर्फ कोट कर रही हूँ. मैं नहीं आरोप किसी पे कर रही हूँ, मैं सिर्फ कोट कर रही हूँ. मैं सिर्फ पूछना चाहती हूँ कि बड़े लोगों ने कहा, महाराष्ट्रात भाजपा नेत्यांचे नातेवाईक बिनविरोध कसे, असा सवाल संसदेत सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला आहे. पाहूयात. मैडम आप सोचिए, लोकल बॉडी का इलेक्शन हुआ. लोकल बॉडी के इलेक्शन में आप सब चाहते हैं ट्रांसपेरेंट और फेयर इलेक्शन हो. मैं आपको 20 नाम नहीं पढ़ूंगी, 3 पढ़ूंगी, बाकी के टेबल करूंगी आप, अगर आप परमिशन दे तो. लेकिन यहाँ हमारे यहाँ इलेक्शन हुआ ही नहीं. और यहाँ पूरा चुन के कौन आए? दिस इज वेरी इंटरेस्टिंग मैडम. यहाँ जो चुन के आए वो सारे परिवारवाद वाले. अब देखिए, आप सोचिए, अब बिना इलेक्शन, मोदी जी सबसे विश्व गुरु, सबसे पॉपुलर है इस दुनिया में प्राइम मिनिस्टर, उनके खिलाफ भी कोई ना कोई, भले हारे पर लड़ता तो है ना. एक लोकतंत्र में ऐसा सशक्त लोकतंत्र होगा, कितने भी आप अच्छे, एक तो विरोधक होना चाहिए ना. यही तो बाबा साहब ने हम सबको सिखाया है, अपने संविधान ने तो यही कहा है. मोदी जी भी कहते हैं, रंजन जी अभी तो कह, राजीव रंजन जी कह रहे थे कि विपक्ष होना चाहिए, मोदी जी की भी इच्छा है. तो एक तो विरोधक होना ही चाहिए. लेकिन महाराष्ट्र में क्या हुआ, पूरी लिस्ट है मैडम, आपने घंटी बजाई तो नहीं पढ़ूंगी. 3-4 नाम. जामनेर नाम की जगह है, साधना महाजन. कौन है ये? अच्छा है, मुझे बहुत अच्छा लगा, एक औरत बन रही है अनिल अपोज, बड़ी अच्छी बात है. लेकिन उसका एंगल ऐसा है कि ये परिवारवाद प्रोडक्ट है. मिनिस्टर, कैबिनेट मिनिस्टर गिरीश महाजन वाइफ. भुसावळ रजनी सावकारे, संजय सावकारे कैबिनेट मिनिस्टर्स वाइफ. खामगाव अपर्णा फुंडकर, मिनिस्टर आकाश फुंडकर भाभी. देन दोंडाईचाई मिस्टर रावळ, मिनिस्टर जयकुमार रावळ's मदर. यवतमाळ प्रियदर्शनी उके, मिनिस्टर उके's डॉटर, यवतमाळ. फिर चिखलदरा चीफ, वो छोड़ दीजिए, अभी मुख्यमंत्री के खिलाफ नहीं बोलेंगे, छोड़ देंगे. 40गांव प्रतिभा चव्हाण, वाइफ ऑफ मंगेश चव्हाण. धामणगांव, सारे हैं, ये सारे मैडम इलेक्शन हुआ ही नहीं वहां.
अनअपोज्ड हो गए और वायलेंस भी हुआ है, ये ऑन रिकॉर्ड बोल रही हूँ। तो अगर बीजेपी और सारे बीजेपी के हैं, आप सोचिए किसी को फॉर्म भी भरने नहीं दिया और सारे मंत्रियों की बीवी बहन भाभी माँ है, ऐसे कैसे हो सकता है? एक लोकतंत्र में मेघवाल जी अनअपोज, मैं समझ सकती हूँ, एक अनअपोज 2 अपोज 25 अनअपोज हो सकते हैं, ऐसे कैसे हो सकता है? मेघवाल जी आप न्याय दीजिए हमें, बड़ी अपेक्षा से मैं भाषण कर रही हूँ आपके सामने में। कोकणामध्ये विद्यार्थ्यांमध्ये टॅलेंट आहे आणि ते टॅलेंट बाहेर येण्यासाठी विज्ञान प्रदर्शनाची गरज असते आणि तेच विद्यार्थी प्रदर्शन आपण बघतोय ते कणकवलीत आता या विद्यामंदिर हायस्कूलमध्ये आपण सुरू आहे। याच टॅलेंटच्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या तालुक्यातील गावातील विद्यार्थी हे या विज्ञान प्रदर्शनात सहभागी झाले आहेत। आपण एकंदरीत बघतोय की ह्या जो एक विद्यार्थी आहे नेमकं काय सांगशील, काय आहे हे आम्ही पॉल्युशन कंट्रोलवर प्रोजेक्ट बनवलेला आहे। ह्याच्यात आम्ही कार्बनचा इस्तेमाल करून शहरात मोठ्या शहरात पॉल्युशन जास्त असतो त्याच्यावर आम्ही प्रोजेक्ट बनवले आहे। ते कार्बनची रॉड यूज करून आम्ही पॉल्युशन क्लीन करणार आणि इथून वरून हे हवा साफ हवा निघणार आणि इथे जे पार्टिकल अडकले आहे त्याचा यूज करून आपण इंक बनवू शकतो, टायर मजबूत करू शकतो, सिमेंटमध्ये पण यूज करून मजबूत करू शकतो आणि केबल बनवू शकतो आणि वेगवेगळ्या वस्तू बनवू शकतो। प्रदूषण टाळण्यासाठी हा एक प्रोजेक्ट आहे, एक खूप चांगला दुसरा एक प्रकल्प आहे त्यांनी बनवलेला सायन्सचा एक्झिबिशन, काय सांगशील काय आहे नेमकं? आपण सिटीमध्ये आपण हा पंखा आहे ना, हा पंखा फिरल्यावर ह्याच्यात एनर्जी स्टोअर होते, एनर्जी स्टोअर झाल्यावर ह्या रात्री जे आपण लाईट लावतो त्या सुरू होतात व इकडे एक फॅन आहे, या फॅननुसार पण ही लाईट पेटते, असं बनवलं मी। निश्चितच अन्य काही विद्यार्थी आहेत, काय सांगाल तुम्ही नेमकं काय बनवले, काय आहे हे? ही आत्ता मी डोंगरावरील पवनचक्की बनवलेली आहे। डोंगरावर असल्यामुळे ही जास्त प्रमाणात फिरते, हवेचा दाब असल्यामुळे, त्यामुळे हे फास्ट फिरल्याने इथं वीज जनरेट होऊन इथं फास्ट लाईट लागते। वीज निर्मितीचा प्रकल्प आपण बनवलाय, खूप लहान मुलं आहेत आणि खूप चांगल्या प्रकारचे त्यांनी प्रोजेक्ट सायन्स प्रोजेक्ट बनवले आहेत, काही मुली देखील आहेत, काय आहे नेमकं हे? आपल्या घरातील जळमट किंवा कोळ्यांची जी कौष्टे असतात ती काढण्यासाठी आपण झाडूचा उपयोग करतो, पण झाडूने ते पूर्ण निघत नाहीत, त्यामुळे ह्याचा उपयोग करण्यासाठी आम्ही टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवल्या आहेत। का आमच्या खेळण्यातलाच फॅन किंवा सिरीज, आमच्या ह्याच्यातला फुट्टा किंवा पाईप असं खूप हे केलेलं आहे आणि फक्त 100 रुपयात आपण झाडू घेतो, त्याच 100 रुपयात आम्ही हे बनवण्याचा प्रयत्न केला। ज्या वृद्ध महिला असतात त्यांना हे करणं कठीण वाटतं, त्यासाठी आम्ही हा प्रयत्न केला आहे। त्यासाठी फक्त बॅटरी आणि सिरीज ह्यासाठी फक्त पैसे वापरलेत, बाकी सगळं आम्ही काढलेलं आहे। त्याच्यानंतर ह्यात आम्ही ब्रश बनवले, ह्या ब्रशना इथे चिटकवल्यावर तो फॅन फिरतो आणि पूर्ण हे होतं, त्यामुळे आपल्याला खूप कष्ट करण्याची गरज नाही, वृद्ध महिला फक्त हे करू शकतात। थँक्यू। टाकाऊपासून टिकाऊ असं आहेत आणि बघितलं तर देखील अन्य देखील प्रकल्प आहेत। ह्या मुलीने एक चांगला प्रकल्प केला, काय सांगशील काय आहे हे? सर हे आहे म्हणजे मल्टिपल स्टेम, म्हणजे बहुगुणी स्टेम, हे इथे जॉईन केलं ते हे मोठं होणार आणि ते इथे ग्रीप म्हणजे सायकलचा ब्रेक, टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे सायकलचा ब्रेक हे इथे जॉईन करावं लागेल आणि मग ते सायकलचा ब्रेक ग्रीप देणार, म्हणजे त्यापासून आपण सीझर लावून फळं फुलं काढू शकतो। परत साप पकडण्यासाठी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि हे महिलांसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण बल्ब महिलांना जमत नाही शिडी आणि वापरून, त्यामुळे महिलांसाठी पण खूप धोका असतो त्याने आणि ह्याने खूप चांगल्या प्रकारे टाकाऊपासून टिकाऊ हा एक प्रकल्प आहे। दुसरा एक प्रकल्प या विद्यार्थ्यांनी केलेला आपण बघतोय, याचं जे वॉटर म्हणजे पाणी शुद्धीकरण प्रकल्प आहे असं एकंदरीत। काय सांगशील या प्रकल्पासंदर्भात? माझ्या प्रकल्पाचं नाव आहे बेसिंगच्या पाण्याचा पुनर्वापर। यामध्ये आपण शौचालयामध्ये जातो, शौचालयामध्ये फ्लश टँक असतो, हे फ्लश टँकमध्ये आपण स्वच्छ पाणी वापरतो, ह्याच्यामुळे पाण्याचे नुकसान तर होते, त्याचबरोबर आपण वॉशिंग मशीनमध्ये जे पाणी वापरतो ते असेच बाहेर सोडलेले असते, त्यामध्ये आपण हात धुणार ते पाणी इथे फ्लश टँकमध्ये जाणार, ते स्वच्छतेसाठी आपण वापरू शकतो, त्यामुळे पाण्याची बचत पण होते व पाण्याचा पुनर्वापर होतो। निश्चितच पाण्याची बचत आणि पुनर्वापर हे महत्त्वाचं आहे, कारण पाणी अडवा आणि पाणी जिरवा असं म्हटलेलं आहे। त्याच अनुषंगाने पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी
पाणी जे आहे ते महत्त्वाचं आहे आणि ते वापरण्यासाठी हे प्रोजेक्ट आहे. विविध प्रोजेक्ट इथे आपण सायन्सच्या माध्यमातून बघितले आहे. या कणकवलीमध्ये विद्यार्थ्यांनी केले आहेत आणि खरोखर विद्यार्थ्यांमध्ये टॅलेंट आहे हेच आपल्याला इथे केंद्रित दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. कणकवलीत विद्यामंदिर हायस्कूल कणकवली इथं भरवलेल्या विज्ञान प्रदर्शनास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यात मुलांची कल्पकता देखील अफलातून होती. पाहूयात. I have seen today as we were driving around in the neighborhood, and what I see is that these children, these students, they have made projects that can directly be applied by the people who are living here. So how to supply for energy, how to treat the animals, and how to use everything what is normally seen as waste. They use it again to produce the energy. So I really think that these students try to apply the science knowledge to improve the way the people can live in this neighborhood. Yes, I like the projects very much because the projects are you can use them directly. So it is immediately clear what you are doing and wherefore you can use it. So these are relatively simple concepts who can be applied more or less immediately without very advanced equipment and without that it costs a lot of money. So I really think the students apply their science knowledge in such a way that it is more or less easy, applicable in their own lives. हे प्रोजेक्ट्स चांगले आहेत. ह्याच्यात अजून अधिक ॲडव्हान्स करू शकतात. म्हणजे ह्याच्यात जर मेजरमेंट असतं ते जर लावलं प्रोजेक्टमध्ये. आता एक उदाहरण तुम्हाला सांगतो. तो एक प्रोजेक्ट आहे तिथे त्याच्यातून पॉवर येतो आणि तिथे LED ठेवली आहे की LED आपण ग्लो करू शकतो. पण LEDच्या आज त्याच्या ऑल्टरनेटिव्हला जर त्याच्या करंट आणि व्होल्टेज मेजरमेंट दाखवलं तर स्टुडंटला हे समजेल की आपल्याला हे एवढा मटेरियलमध्ये किती पॉवर येतो आणि आपला जे कन्झम्पशन आहे तो किती आहे. तर तो आपण हे मटेरियल घराच्या वापरूसाठी वापरू शकतो की नाही आणि त्यांना हे समजेल की करायचं असेल तर किती कॉस्ट येणार. तर त्याच्यात फक्त सायन्स प्रिन्सिपल नाही, त्याचं फायनान्शियल इम्प्लिकेशन कसं असतो, त्याचा वापर करू शकतो की नाही करू शकतो ते त्यांना समजेल आणि करू शकतो तर इम्प्रूव्हमेंट कसं करू शकतो ते पण त्यांना समजेल. मग त्याच्यासाठी थोडा नेक्स्ट स्टेप करायचा आहे की मेजरमेंट जर आणलं प्रोजेक्टमध्ये तर त्यांना जास्त समजेल आणि दुसऱ्यांनाही बरोबर समजू शकतात. मी तुम्हाला एक उदाहरण देतो की पूर्वी एक प्रोजेक्ट असायचा की एक केळी ठेवली तर तिथे तुम्ही त्याच्यातून पॉवर येतो. पण केळी ठेवली तर किती चालेल. तर एक आपला घड्याळ 1 दिवस चालेल आणि 5 रुपयाचा केळी ठेवली आणि 1 दिवस घड्याळ चालणार तर त्याचा काही फायदा नाही ना. कारण 25 रुपयात तुम्हाला बॅटरी मिळते तो 6 महिन्याचा. मग तुम्ही कसं कम्पेअर करणार. तो यूज होऊ शकत की नाही. तो सुद्धा स्टुडंटला शिकवू शकतो आणि दुसऱ्या मुलांना पण तो शिकवू शकतो. 3 वर्षाआधी आम्ही मी आता जे विषय मांडत होता मेजरमेंटचा त्यासाठी आम्ही एक एक्झाम सुरू केली होती मुंबईमध्ये. त्याचं नाव आहे सर्टिफिकेट ऑफ एक्सपेरिमेंटल स्किल्स. हे काय आहे, आम्ही जे मुलं आहे ज्यांना एक्सपेरिमेंटमध्ये इंटरेस्ट आहे त्यांची आम्ही एक्सपेरिमेंटची परीक्षा घेतो. थिअरीची परीक्षा नाही, त्याच्यात काही लिहायचं नाही, एक्सपेरिमेंट करून दाखवायचं आणि ज्यांच्याकडे तो स्किल आहे त्यांना आम्ही सर्टिफिकेट देतो. ह्याचा उद्देश हे आहे की हे जे वातावरण आहे एक्सपेरिमेंट करायचा जे आता शाळेमध्ये एवढा सिरियसली नाही घेतात कारण प्रोजेक्ट आहे. पण एक्झाम असं नाही किती मार्क्स त्याला किती स्किल आहे नाही. तो हा जो प्रोग्राम आहे तो मुलांच्या एक्सपेरिमेंटल स्किल टेस्ट करणार. आता हा एक्झाम मुंबईच्या नंतर तो नागपूर, भोपाल, नागपूर,
गोवा धरमपूर इथे सुरू झालं आहे. या महिन्यात जयपूरमध्ये सुरू होणार आणि आमची इनिशियल ट्रेनिंग जे आहे इथे नेहरू सायन्स सेंटरला होती नोव्हेंबर 1 आणि 2ला. आणि इथे आम्हाला आमच्या आशा आहे की इथे जानेवारीमध्ये हे एक्झाम आम्ही सुरू करणार आणि इथून तो सोलापूर, नवी मुंबई, बारामती, चंदीगड हे सगळे सेंटर पण आम्ही चालू करणार आहे. आणि आमचा उद्देश आहे की हे जे विचारधारा आहे मेजरमेंटची तो कशी देशात कसं करायची. सावंत फाउंडेशन नेहमीच सायन्स आणि सिंधुदुर्गातल्या टॅलेंटेड विद्यार्थ्यांना शोधून त्यांना जास्तीत जास्त नॉलेज कसं मिळेल याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आता ही जी सरांनी जी सांगितली ते एक्झाम आम्ही चालू करतो आहे. जानेवारीमध्ये याचं पहिली परीक्षा सुरू होईल. 20 मुलं आम्ही पहिली निवडणार आहोत. त्या 20 मुलांना एक्सपेरिमेंट करायचं त्यांना शिकवणार आहोत आणि शिक्षक शिकवणार आहे. त्यांचा 1-2 तासाची एक्झाम असेल. त्या एक्झाममध्ये जे कोण ते एक्झाम क्लिअर करतील त्यांना आम्ही सर्टिफिकेट देणार आहोत. अशी मुलं आम्ही सिंधुदुर्गात निर्माण करणार आहोत की सायंटिस्ट होतील किंवा पुढे जाऊन डॉक्टर्स होतील किंवा इंजिनियर्स होतील. त्यांना हे पुढच्या ज्या परीक्षा आहेत त्या सोप्या होण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. एक्झाम जे असेल त्याचं जे पूर्ण जे आयोजन असेल ते पूर्ण लोकल पातळीवर असेल. बाहेरून कोणी येणार नाही. आता इनिशियली आम्ही आले, थोडासा गायडन्स केला 1-2 वेळी आणि मग आम्ही निघून जाणार. ते सगळा प्रोग्राम इकडचेच टीचर करणार, इकडचेच लोकल लोक करणार. कारण मग त्यांचाही इन्व्हॉल्वमेंट त्याच्यात असायला पाहिजे. एखादा बाहेरून कोणी आला, एक्झाम गेला आणि परत गेले तर त्याच्यात तिथचं लोकल एरियाचा काही प्रोग्रेस होत नाही. मग हे एक्झामचं आर्किटेक्चर असं आहे की लोकल टीचर, लोकल स्कूल हे सगळ्यांचं इन्व्हॉल्वमेंट त्याच्यात असेल. आपण सावंत फाउंडेशनने याच्यासाठी आपले एक लोकल टीचर जे आहेत शर्मिला केळुसकर म्हणून इथल्या विद्या मंदिर हायस्कूलचे आहेत. त्यांनी हे आमचं एक सेशन अटेंड केलं आहे 2 दिवसाचं. त्यांना आता त्यांच्यामार्फत आम्ही इथल्या लोकल टीचर्सना ट्रेनिंग देणार आहोत आणि मग एक्झाम कंडक्ट करणार आहोत. ओरोस बुद्रुक येथील ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथचा वार्षिक जत्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. नवसाला पावणाऱ्या या जागृत देवस्थानात नतमस्तक होण्यासाठी आणि नवस फेडण्यासाठी भाविकांनी सकाळपासूनच अरोड गर्दी केली होती. पाहुयात.
आपला जिल्हा स्वच्छ जिल्हा आणि पर्यटन जिल्हा म्हणून देशात नावाजलेला आहे। या लौकिकाला साजेसा आणि जिल्हा प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देणारा एक आदर्श उपक्रम कोरुज ग्रामपंचायतीने राबवला आहे। काल संपन्न झालेल्या श्री रवळनाथ मंदिर जत्रोत्सवानंतर आज ग्रामपंचायतीच्या वतीने मंदिर परिसरात विशेष स्वच्छता मोहीम राबवून परिसर स्वच्छ आणि सुंदर करण्यात आला। कळणेसडा परिसरात पुन्हा एकदा काजू बागेला आग लागण्याची धक्कादायक घटना घडली। दोडामार्ग तालुका शेतकरी आणि फळबागायतदार संघाचे अध्यक्ष संजय देसाई व त्यांचे भाऊ नामदेव देऊ देसाई यांच्या जवळपास 1 एकर क्षेत्रातील काजू बागेला भर दिवसा अज्ञात व्यक्तीने आग लावली। या आगीत मोहर येण्यास सुरुवात झालेली 3-4 वर्षांची काजूची कलमं व कुंपण पूर्णतः जळून खाक झालंय। याच बागेत याच वर्षी मार्च 2025 रोजी मोठी आग लागून 100 ते 125 उत्पादनक्षम वेंगुर्ला 4 व 7 जातीची कलमं नष्ट झाली होती। त्याआधी 28 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी संशयास्पदरित्या लागलेल्या आगीत कळणेसडा व आसपासचा परिसर आगीच्या भक्ष्यस्थानी पडला होता। त्याच रात्री लक्ष्मण तुकाराम देसाई यांच्या शेतमांगरालाही आग लागून यंत्रसामुग्री जळाली होती। संबंधित प्रकरणाची नोंद पोलिसात करण्यात आली होती, अशी माहिती संजय देसाई यांनी दिली आहे। त्या अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरांचा जागच्या जागी बंदोबस्त करा, अशी आक्रमक मागणी आमदार निलेश राणेंनी सभागृहात केली। पाहूयात। 6 महिने कोकणामध्ये पाऊस पडला, तुम्ही विचार करा त्या रस्त्यांची अवस्था काय झाली असेल। आम्ही कॉन्ट्रॅक्टरांना जेव्हा विचारतो त्यांच्याकडे काही उत्तरं नाही, आम्ही अधिकाऱ्यांना विचारतो त्यांच्याकडे काही उत्तरं नाही। 6 महिने पाऊस पडला त्यामुळे काय झालंय, अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर ढगांकडे बोट दाखवतोय। कदाचित अजून पाऊस पडेल या अपेक्षेवर ते लोक आहेत। मागची बिलं काढली गेली नाही सार्वजनिक बांधकाम विभागातून, म्हणून अजूनपर्यंत नवीन कॉन्ट्रॅक्ट घ्यावा की न घ्यावा कॉन्ट्रॅक्टरांना पडलेला हा प्रश्न आहे। आपल्या सरकारने दुरुस्तीला पैसे दिले, पाऊस जास्त पडला, तो खर्च पडला नाही, कॉन्ट्रॅक्टरला कारण मिळालं, अधिकाऱ्यांना कारण मिळालं। अशा परिस्थितीमध्ये दुरुस्तीचे पैसे येऊन सुद्धा तिकडे रस्ता झालेला नाही, दुरुस्ती झालेली नाही। दरवर्षी आपल्याला जर रस्ता बनवावा लागेल तर तो रस्ता टिकणार कसा? काही कॉन्ट्रॅक्टरांना आपल्याला ब्लॅकलिस्ट करावं लागेल, काही अधिकाऱ्यांना आपल्याला बंदोबस्त करावा लागेल, नाहीतर दरवर्षी जर दुरुस्तीचा पैसा येऊन फक्त तो रस्ता आपण करणार असणार तर त्या रस्त्याला काय त्याच्यामध्ये क्वालिटी राहते आणि आपण लोकांना काय सांगणार आहोत? जिथे पाऊस 4 इंच पडत नाही त्या ठिकाणी आपण तेच निकष जर कोकणाच्या रस्त्यांना आपण लावणार असू तर ते रस्ते टिकणार नाही। दरवर्षी सरकार पैसे देऊन सुद्धा आपल्याला ते रस्ते जर टिकवता आलं नाही तर ती चूक आपली आहे असं मला वाटतं। ते कॉन्ट्रॅक्टर, ते अधिकारी जागच्या जागी त्यांचं बंदोबस्त व्हावं आणि शासनाने ते लवकरात लवकर करावं। आणि इव्हन महामार्गाला जो काही विषय झालेला आहे, कॉन्क्रीटचा रस्ताही आहे आणि डांबरी रस्ताही आहे। जिथे डांबरी रस्ता झालेला आहे तिथे डांबरी रस्ता खराब झालेला आहे, खड्डे एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत, ॲक्सिडेंट वाढलेत, बॉक्सवेलची कामं नाही आहेत, कॉन्ट्रॅक्टर रडतोय, त्याला पैसे मिळत नाहीये, त्याला पैसे द्यायचा प्रयत्न करत नाही। मी कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरची बाजू घेणार नाही, घ्यायची मला गरज नाही, पण त्यांचा बंदोबस्त तरी करा, अधिकाऱ्यांचा तरी करा आणि आमचे रस्ते कोकणातले नीट करा। कोकणातल्या रस्त्यांसाठी महाराष्ट्राचा निकष नको, अशी मागणी सभागृहात आमदार निलेश राणेंनी केली आहे। माझ्या मतदारसंघामध्ये साहेब सरासरी 4000 मिलीमीटर हा पाऊस पडतो। आम्ही ते रस्ते कसे टिकवायचे? मोठ्या प्रमाणामध्ये टुरिस्ट तिकडे येतो, मोठ्या प्रमाणामध्ये वाळू वाहतूक तिथे होते, डंपर वाहतूक तिथे होते। अशा परिस्थितीमध्ये जर आपण रस्त्याची क्वालिटी, जिथे पाऊस 4 इंच पडत नाही त्या ठिकाणी आपण तेच निकष जर कोकणाच्या रस्त्यांना आपण लावणार असू तर ते रस्ते टिकणार नाही। दरवर्षी सरकार पैसे देऊन सुद्धा आपल्याला ते रस्ते जर टिकवता आलं नाही तर ती चूक आपली आहे असं मला वाटतं। ते कॉन्ट्रॅक्टर, ते अधिकारी जागच्या जागी त्यांचं बंदोबस्त व्हावं आणि शासनाने ते लवकरात लवकर करावं। आणि इव्हन महामार्गाला जो काही विषय झालेला आहे, कॉन्क्रीटचा रस्ताही आहे आणि डांबरी रस्ताही आहे, जिथे डांबरी रस्ता झालेला आहे तिथे डांबरी रस्ता खराब झालेला आहे, खड्डे एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत, ॲक्सिडेंट वाढलेत, बॉक्सवेलची कामं नाही आहेत, कॉन्ट्रॅक्टर रडतोय, त्याला पैसे मिळत नाहीये, त्याला पैसे द्यायचा प्रयत्न करत नाही। मी कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरची बाजू घेणार नाही, घ्यायची मला गरज नाही, पण त्यांचा बंदोबस्त तरी करा, अधिकाऱ्यांचा तरी करा आणि आमचे रस्ते कोकणातले नीट करा आणि आमचे निकष जे कोकणाचे आहेत
ते एकदा कायमचे बदलून टाका. तुम्ही मराठवाड्याचे निकष कोकणाला लावू नका, विदर्भाचे निकष कोकणाला लावू नका, ते टिकणार नाहीत. तर रस्ते सरासरी 4000 मिलीमीटर जिथे पाऊस पडतो, तुम्ही निकष अख्ख्या महाराष्ट्राचा आणि कोकणाचा हा एक लावू नका. ही माझी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्यासमोर विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आपण संधी दिली त्याबद्दल आभारी आहे. कणकवली तालुक्यातील खारेपाटण बंदरवाडी येथे राहणाऱ्या विनायक धोडपिसे यांच्या राहत्या दुमजली घराला आग लागून सुमारे 3.5 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. सुदैवानं घरात राहणाऱ्या व्यक्तींना कोणतीही दुखापत झाली नाही, परंतु घरातील फर्निचर व इतर साहित्यासह संपूर्ण छप्पर जळून खाक झालं. बागेतील झाडांवर औषध फवारणीच्या पंपाचा वापर करत आग आटोक्यात आणण्यात स्थानिकांनी यश मिळवलं. दरम्यान याबाबत महसूल विभागानं पंचनामा केला असून आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. कणकवली मंगळवारचा बाजार झेंडा चौक ते पटकी देवीपर्यंत भरतो. येथे खरेदीसाठी व व्यापारासाठी आजूबाजूच्या गावातील जिल्ह्यातील लोक हे बाजारात येतात. त्यामुळे बाजारात मोठी गर्दी होते. याचवेळी मोठ्या प्रमाणात दुचाकीस्वार हे बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या कारणास्तव दुचाकी घेऊन फिरताना दिसतात. यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे अशी स्थानिकांचं म्हणणं आहे. याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. पाहूयात. स्वतः तुम्ही गाडी बाहेर लावली आणि बाजारात चालत बाजार केला आहे. बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की गाडी येथे घेऊन येतात, बाजार करतात आणि हा त्रास होतो ग्राहकांना. काय सांगता? आपण बोललात ते बरोबर आहे. इथे येणारा व्यक्ती हा चालत येत असतो, प्रत्येकजण बाहेरून येणारा. पण काही इथले कॉलेजची मुलं आहेत, काही इथले व्यक्ती आहेत, त्या गाड्या घेऊन आपल्या बाजारात बाजार करायला येतात. पण खरं तर हे दुकानं बाजाराची लावलेली असतात, त्यामुळे इथे गर्दी असते. त्यामुळे गाड्यामुळे आणि तिथे ट्रॅफिक जाम होतं व लोकांना येण्यासाठी मार्ग नसतो. कुठे लोकांना गाडी लागते, काही भांडणं पण होतात. काही प्रमाणात भांडणं पण झालेली आहे इथे गाडी लागण्यावरून बाजाराच्या दिवशी. त्यामुळे कृपया मी लोकांना विनंती आहे की आपण गाडी बाहेर लावून पायी बाजार करावा, ही विनंती आहे मी लोकांना करतो आहे. जसं आता मी पण गाडी बाहेर लावली आहे आणि बाजाराची पिशवी घेऊन बाजार करत आहे. त्यामुळे हे लोकांना असं सहकार्य करावं लोकांनी. संध्याकाळी 4:30-5च्या नंतरची गर्दी होते. महिला वर्ग जास्त असतो, त्यांच्याबरोबर लहान मुलं असतात. तर जेणेकरून की त्या गर्दीत ना तिकडून येणारे बाईक, इकडून येणारे बाईक, इकडून येणारे बाईक, इतकी महिला वर्ग हैराण होतो की अक्षरशः हे त्याच्यात हे बाजारवाले जवळजवळ हे करीत आणतात. पावसाळ्यात हे छत, त्याच्यावर परत त्यांनी छत्र्या धरायचा, हा एकंदरीत सगळा विचार करून ते लोकांना भरपूर त्रास होतो. आणि हा विषय मी माजी नगराध्यक्ष समीर नलावलेचा पण कानावर घातला, मेघा गांगण नगरसेवक. आणि परवा जस्ट नितेश राणेच्या मिटिंगला आले ना, गाडीत बसता बसताच हा विषय मी त्यांच्याजवळ मांडला. त्यांनी म्हटलं मेघाला की हे जरा बघा म्हणून. तर असं आता माझं म्हणणं काय आहे की गाड्या बाहेर लावण्यापेक्षा पटकी देवीच्या तिथे एक बेलिगेट टाकायचा, धडामाच्या दुकानावर एक बेलिगेट टाकायचा आणि ही कंझ्युमर्स सोसायटी इथे एक बेलिगेट टाकायचं, जेणेकरून ते बाईक स्कूटरवाले ये जा होणार नाही आणि पर्यायी लोकांना त्रास होणार नाही. घरात गाडी दुचाकी आली की नाही एकदम गर्दी होते. आणि गेल्या वर्षी तर पॉकेट मार पण झाली, खूप गर्दी होते आणि धक्काधुक्की पण होते. गाडींचा त्रास भरपूरच होतो लोकांना. बॅरिकेड लावलं, गेल्या वर्षी बॅरिकेड लावलं आणि त्यांनी व्यवस्थित काळजी घेतलेली की मग दुचाकी घालत नाहीत आतमध्ये. बॅरिकेड जरी लावले ना दोन्ही बाजूने तर गाडी नाही घालत लोक. बॅरिकेड लावावं असं वाटतं सगळं. गेल्या मंगळवारी तरी बाई एकदम मालातच पडली खाली आणि वयस्कर माणसांना तर लईच जनावरांचा त्रास होता. म्हणजे गाडी लागली आमका तर किती, आम्ही आधी पाय मोडकीच असं ऑपरेशनात झालेली असतात आमच्या पायांची, त्याच्यामुळे त्रासच होता तो आमका. काय सगळ्यांका त्रास होता. सोडताच नाही बाजारातनं गाडी, हो उपाय.
बाजारात साईटिंग रस्ते असत सगळीकडे. दुचाकीवर आळा घातला पाहिजे कुठेतरी, कारण माणसांना खूप त्याचा उपद्रव होतो. त्याच्यात गुरं असतात, न माणसं, लहान छोटी मुलं, म्हातारी माणसं यांना काळजी घेतली पाहिजे ना त्या लोकांनी. त्याच्यावर बंदोबस्त झाला पाहिजे, बंदच झाल्या पाहिजेत बाजारात पेठे. रोडने, मेन रोडने घाला तुम्ही, काय पण करा, त्याला हे होत नाही. बाजारा दिवशी तरी घालू नका. बाकी टायमाला थोडी गर्दी कमी असते. मंगळवाराला दुकानांची गर्दी असते, भाजीवाल्यांची गर्दी असते, बाकीच्या लोकांची गर्दी असते, त्यामुळे भरपूर त्रास होतो त्याचा. आता बाजारात असते दिवशी तरी आणू नयेत ना. एरवीची गोष्ट वेगळी आहे. बाजाराच्या दिवशी तुम्हाला चालायला सुद्धा जागा नसते सरळ, मग दुचाकी आणून त्याचा आणखी त्रास होणार. काय उपाययोजना व्हायला पाहिजे? उपाययोजना बंद करणे, दुचाकी व्हेकलची एंट्री बंद करणे हाच उपाय. तुम्ही तुमची गाडी लावली बाहेर लावली समंजसपणे, आपण जर गाडी बाहेर लावली तर होऊ शकतो. हो, होऊ शकतं ना, काही प्रॉब्लेम नाही. समंजसपणा दाखवला तर बऱ्याच गोष्टी टळू शकतात. आपण कणकवलीच्या या मंगळवारच्या बाजारपेठेत आहोत. कणकवलीचा जो मंगळवारचा बाजार आहे तो नेहमी मोठ्या प्रमाणात भरला जातो आणि आत्ता बघतोय तर हा बाजार एकदम फुललेला आहे. या बाजारामध्ये फळं आहेत, भाजीपाला आहे, त्यानंतर वेगवेगळ्या ज्या साहित्य खरेदीसाठी वेगवेगळे नागरिक जे तालुक्यातील विविध गावांमध्ये असतात, पण याच बाजारपेठेमध्ये मोठी गर्दी असते ती दुचाकींची. म्हणजे आपण बघतोय की तिन्ही चारही बाजूने मोठ्या संख्येने दुचाकी ह्या बाजारामध्ये येतात आणि त्यामुळे इथे जे रहिवासी असतात, जे खरेदीगार असतात, त्यांना त्रास सहन करावा लागतो. आपण दुचाकीस्वार देखील येताना आपण बरेच पाहिलेले आणि त्रास सहन करावा लागतो. खूप त्रास हा या येथील नागरिकांना खरेदी करताना होतो. काही महिला असतात ते सांगतात की आम्हाला इथे लागतं, पिशव्या आमच्या पडतात खाली, अशा पद्धतीचं. लहान मुलं देखील असतात, त्यामुळे त्यांना त्रास होतो. म्हणजे अशा पद्धतीच्या दुचाकी या कुठेतरी थांबल्या जाव्यात, कुठेतरी बॅरिगेड लावून त्यांना बाहेरच थांबण्यात यावं आणि त्यांनी पिशवी घेऊन येऊन बाजार करावा, असं नागरिकांच्या, स्थानिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे याच्यावर कुठे ना कुठे लवकरात लवकर उपाययोजना या प्रशासनाने करावी, नगरपंचायत प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने करावी, अशीच मागणी आता नागरिकांची होताना दिसते. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. वेंगुर्ला तालुक्यातील मड येथील डॉक्टर रामाजी धोंडजी खानोलकर हायस्कूल शासन निर्णयानुसार शून्य शिक्षकी जाहीर झाल्यानं विद्यार्थी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं समायोजन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या संदर्भात आज कृती समिती, मड ग्रामस्थ, पालक, शिक्षणप्रेमी, स्थानिक लोकप्रतिनिधी व माजी विद्यार्थी यांच्या वतीनं हायस्कूलसमोर हायस्कूल बचाव आंदोलन करण्यात आलं. याला पालक, ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद लाभला. शासनानं जाहीर केलेल्या धोरणामुळे शाळा वाचवण्यासाठी डॉक्टर राधो खानोलकर हायस्कूल मठ कृती समिती, पालक, ग्रामस्थ यांच्या वतीने हे हायस्कूल बचाव आंदोलन सुरू आहे. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास डॉक्टर राधो खानोलकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून राष्ट्रगीताने या आंदोलनास सुरुवात झाली. मी सरपंच म्हणून ग्रामपंचायत स्तरावरती जी मदत लागेल ही शाळा सुरू होण्यासाठी त्याचा पालकांशी आणि गावाशी मी पूर्णपणे सहकार्य करेन. आमच्या शाळेचं नाव कमी पटसंख्येच्या शाळेत जेव्हा आलं नाव, तेव्हा त्या GR मध्ये ह्या गोष्टीचा विचार केला का, ही मुलं कुठून येतात शाळेत, कुठे राहतात, कुठच्या परिस्थितीत शाळेत या शिकतायत, ती बाहेर गावी जाऊन शिकू शकत नाहीत, त्यांची तेवढी परिस्थिती नाही. गरीब कुटुंबातली, शेतकरी कुटुंबातली ही मुलं आहे जी बाहेर कुठे शिकायला जाऊ शकत नाहीत, म्हणून त्या इथे शिकतात. हा त्यांचा कुठेतरी पाय खेचला जाण्याची ही शासनाची तयारी आहे, सुरुवात आहे ही, तर ती होऊ नये. गरीब मुलांना, शेतकऱ्यांच्या गरीब कुटुंबातील मुलांना शिकायचा अधिकार मिळाला पाहिजे. त्यांनाही कुठेतरी ते आज इथे शिकून कुठेतरी दुसरीकडे पुढे मोठी होऊ शकतात, चांगल्या पदावर जाऊ शकतात, काहीतरी होऊ शकतं. तर त्यासाठी GR जो हा काढलाय तो कुठेतरी त्याच्यात बदल तरी झाला पाहिजे किंवा पूर्णपणे थांबला पाहिजे. जो GR काढला तो करताना ह्या मुलांच्या राहणीमानाचा किंवा त्यांच्या परिस्थितीचा कुठेही विचार केलेला दिसत नाही, कुठेही झालेला नाही. तो त्यांच्यावर हा अन्याय आहे, तो होऊ नये. यापुढे कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि त्या मुलांना त्यांचा शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही एकत्र सगळे गावातले ग्रामस्थ जमा झालेले आहोत आणि ह्याचा विचार त्यांनी शासनाने नक्कीच करावा.
मठ येथील रामजी धोंडी खानोलकर हायस्कूल अगदी हे ब्रिटिशकालीन फार जुना हायस्कूल. या हायस्कूलला फार मोठी परंपरा आहे आणि मठ गावामुळे हायस्कूलची ओळख आणि हायस्कूलमुळे गावाची ओळख अशा प्रकारचं संपूर्ण महाराष्ट्रात एक समीकरण बनलेलं आहे. या शाळेतून अनेक विद्यार्थी घडले, परंतु जवळचा जन्मदर बघता किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळा बघता आमचं जे हायस्कूल आहे ते आज कमी पटसंख्येवर आलेलं आहे. शासनाने सर्व शिक्षा अभियान हे धोरण स्वीकारल्यानंतर अगदी तळागाळातील विद्यार्थ्याला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासन प्रयत्न करत असेल तर केवळ पटसंख्येअभावी शाळा बंद, शून्य शिक्षकी शाळा, हे आम्हाला थोडंसं खटकलेली बाब आहे. कारण आज जर या ठिकाणी हे आमचं हायस्कूल शून्य शिक्षकी होणं म्हणजेच बंद होणं असा जर प्रकार मडगावामध्ये झाला तर आमच्या मठात शिकणाऱ्या ज्या गरीब मुलामुली आहेत, या ठिकाणी शिक्षणाचं हे दालन ते जर बंद झालं तर गरीब मुलामुलींना दुसरी शाळेकडे शिक्षण घेणं अतिशय अवघड होईल. किंबहुना सर्व शिक्षा अभियानाचं ध्येय वाक्य बाजूला ठेवून शाळेपासून वंचित राहणारी मुलं तयार होतील. शैक्षणिक दर्जा आमचा या ठिकाणचा घसरेल ही एकमेव भीती गावाला असल्यामुळे हे हायस्कूल डोंगरी निकषामध्ये आमच्या नावाचा समावेश झालेला आहे मठगावाचा. याबाबत डोंगरी निकषाला जे उपस्थितीचे नियम आहेत ते महाराष्ट्र शासनाने त्वरित लागू करून पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये आम्ही उपस्थिती कशी वाढवता येईल याचा गाव म्हणून जरूर विचार करणार आहोत. पण यंदा आम्हाला जो शैक्षणिक वर्ष पूर्ण होण्याचा कालावधी आहे यामध्ये शून्य शिक्षकी शाळा होऊ नये अशा प्रकारचा आमचा घाट आहे. आणि कालच आम्ही सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्याकडे तातडीने संपर्क साधल्यानंतर चालू वर्षापर्यंतचा शब्द त्यांनी आम्हाला आमच्या व्हॉट्सअपवर परिपत्रक टाकलेलं आहे की जूनपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारची कार्यवाही या शाळेवर करणार नाही. पण जून नंतर जो भेडसावणारा प्रश्न आहे त्याकडे प्रकर्षाने लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज बंद आंदोलन केलेलं आहे. यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार न घडता जो शाळेचा वेळ भरलेला असेल तो आणि शाळेचा सुटणारा वेळ याचा आम्ही या ठिकाणी संधान साधून आमच्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी विद्यार्थी पालक वर्ग यासहित बसलेलो आहोत. साधारण किती पटसंख्या आहे आणि त्या नेमकं शासनाचे आपल्याला काय निर्देश आले आहेत का, पत्र आले? आमच्याकडे असे आहेत की आमच्याकडे आता 42 मुलं आहेत. वर्ग 3, 8वी, 9वी आणि 10वी. यामध्ये आमच्याकडे ते शासनाच्या निकषानुसार 9वी आणि 10वी या दोन वर्गामध्ये किमान 20ची पटसंख्या आवश्यक आहे. पण त्यातही आम्ही अजून 4-5 विद्यार्थ्यामध्ये कमी आहोत. ही पटसंख्या आम्ही पुढे भरून काढण्याचा निश्चित प्रयत्न करू आणि किंबहुना हायस्कूल चालावं यासाठी 8वी मध्ये जी पटसंख्या आवश्यक असते ती पुढच्या वर्षी निश्चितपणे आम्ही सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी वाढवणार आहोत. शासनाने जे परिपत्रक जारी केलेलं आहे ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे शिक्षणाधिकारी माध्यमिकचे आहेत त्यांचं जे परिपत्रक आहे ते माझ्या दप्तरामध्ये आत्ता आहे. त्यामध्ये एकूण वेंगुर्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 35 हायस्कूल बंद करण्याची जी यादी आहे ती सुद्धा अधिकृत शिक्षणाधिकाऱ्यांनी जारी केलेली माझ्याकडे आहे. त्यामुळे किंबहुना मठगावापुरताच हा प्रश्न न राहता हा संपूर्ण जिल्ह्याला भेडसावणारा प्रश्न आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील ज्या ज्या हायस्कूल्स आहेत त्या चालू राहाव्यात अशीही आमची प्रामाणिक भूमिका आहे. जर कदाचित आमची पूर्ण झाली नसेल तर आज सन्माननीय मनीषजी दळवी, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून जशा प्रकारे आम्हाला पुढे लढा देता येईल, पण आम्हाला खात्री आहे की सन्माननीय मंत्री महोदय पालकमंत्री मनीष दळवी यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला यश लाभेल. जो यश देणारा असेल तो आमचा असेल अशी आमची एक भावना आहे. त्यामुळे आम्ही सन्माननीय दीपक भाईंना सुद्धा याबद्दलचं पत्र दिलेलं आहे. ते सुद्धा आमच्या मागे असतील अशी अपेक्षा आहे आणि त्यांनी आम्हाला जरूर ते सहकार्य हे शाळा वाचवण्यासाठी करावं अशी पालक म्हणून, ग्रामस्थ म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून माझी विनंती आहे. आज आम्ही आंदोलन जे सुरू केलेलं आहे ते बरोबर शाळा सुरू होण्याच्या वेळेत आणि शाळा ज्यावेळी शाळेचा वेळ संपलेला असेल त्यावेळी विद्यार्थ्यांचा नेहमीप्रमाणे या ठिकाणी जो कार्यक्रम असेल तो होऊन शाळेच्या वेळात आमचं आंदोलन संपलेलं आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. लोकसभेत सुप्रिया सुळेंनी केलं निलेश राणेंचं कौतुक. मठ इथं ग्रामस्थांचं शाळा बचाव आंदोलन. आणि कणकवली मंगळवारी बाजारात दुचाकींचा उच्छाद. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.